नमस्कार मित्रांनो, आजचा पाऊस कुठं कुठं चालू आहे, तुमच्याकडं कोणत्या कोणत्या भागामध्ये चालू आहे कमेंट करा नक्कीच. आणि शेळ्याला अशा वातावरणामध्ये तुरीचं आणि हरभऱ्याचं पुस्कट टाका मित्रांनो, जेणेकरून त्यांना थोडं गरमी वाढेल शरीरामध्ये. कारण की आता थंड वातावरण आहे. हे बघा झडगं चालू आहे. झडग्याचं वातावरण असल्यामुळं शेळ्यांना अशा वातावरणामध्ये तुरीचं हरभऱ्याचं पुस्कट देणं खूप चांगलं असतं शेळ्यांसाठी. त्याच्यामुळं तुरीचं पुस्कट द्या. बघा आपल्या शेळ्या कशा खात आहेत. ओके. आणि आपली पण काळजी घ्या, शेळ्यांची काळजी घ्या. धन्यवाद.